अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। ज्या नारायण राणेला वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने मान सन्मान प्रतिष्ठा लौकिक मिळाला, त्या नारायण राणेने आणि त्याच्या त्या पुत्राने शिवसेनेवरती आणि शिवसेना पक्षप्रमुखावरती उद्धवजींवरती बोलण्याची त्यांची योग्यता नाही, हे माझं ठाम मत आहे। 4 शब्द शिवसेनेमुळे आज जे वैभव उभं राहिलेलं आहे आणि जी बोलण्याची हिंमत धमक जी आलेली आहे ती शिवसेना प्रमुखांनी त्यावेळेस त्यांना जे बाळकडू दिलं त्या माध्यमातून आलेलं असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो। आणि म्हणून 6 तारखेला स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब राजापूर या ठिकाणी बारसू या ठिकाणी येणार आहे। त्यांना अडवण्याची भाषा, त्यांना थांबवण्याची भाषा नारायण राणेंनी त्यांच्या पिलावरने करू नये असा स्पष्ट त्यांना इशारा या ठिकाणी आहे। शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधून स्वतःचा पक्ष काढला आणि मग त्यानंतर भाजपामध्ये जाऊन मंत्री झाले। भाजपच्या पक्ष नेतृत्वाला खुश करण्यासाठी सुपारी घेतली आहे की काय, हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे। आणि म्हणून या ठिकाणी स्पष्टपणे इशारा देऊ इच्छितो की या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब 6 तारखेला राजापूरला बारसू इथे येणार। त्यांना अडवण्याची भाषा करू नये आणि ती भाषा त्यांची आहे त्या भाषेला उत्तर द्यायला आम्ही शिवसैनिक राजापूरचे जिल्ह्यातले समर्थ आहोत। पहिल्यांदा आमच्याशी लढा, आमच्याशी संघर्ष करा आणि मग उद्धवजींना ऐलान करण्याची भाषा करा। आणि म्हणून त्यांना इशारा देऊ इच्छितो, अशा तऱ्हेचा काय प्रयत्न केला गेला तर आम्ही शिवसैनिक गप्प बसू शकत नाही, शांत बसू शकत नाही आणि ही अडवण्याची भाषा पूर्ण होऊ शकत नाही, हा त्यांना मला इशारा या ठिकाणी आहे। शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब 6 तारखेला बारसू या ठिकाणी तिथल्या ग्रामस्थांना भेटण्यासाठी येणार आहेत। त्यांचे संवाद साधतील त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी जनतेला, शिवसैनिकांना आणि तुमच्या माध्यमातून पुऱ्या महाराष्ट्राला, संपूर्ण देशाला आपली भूमिका ते स्पष्ट करतील असं माझं मत आहे। राज ठाकरे हे मनसेचे नेते आहेत। प्रत्येक पक्षाच्या नेत्याला आपला पक्ष वाढवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये फिरायचं असतं। त्या पद्धतीने ते येत असतील। हा योगायोग असेल की एकाच दिवशी ठाकरे कुटुंबातली मंडळी 2 ठिकाणी येत आहेत। मनाई आदेश असला तरी शिवसेना पक्षप्रमुखांनी एकदा जाहीर केलं म्हटल्यानंतर ते येणार आणि नक्की येणार। प्रशासनाने त्याची स्वतःची नियमाची असेल ती काळजी घ्यावी असं तर मला सूचना आहे। माझ्या माहितीप्रमाणे रिफायनरी प्रकल्पाच्या बाबतीमध्ये माझी भूमिका मी याआधी स्पष्ट केलेली आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा नुकतंच एक 2 दिवसापूर्वी मुंबईला गेलो होतो, तेव्हा सुद्धा मला इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून संवाद साधला होता। पुन्हा आपल्याला सांगू इच्छितो की राजापूरच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने आणि कोकणामधल्या बेरोजगारीच्या प्रश्नाच्या अनुषंगाने तो प्रकल्प व्हावा अशा तऱ्हेची मी माझी भूमिका मांडली होती। त्या प्रकल्पामुळे निश्चितपणे भविष्यामध्ये त्या ठिकाणी राजापूरचा म्हणा, जिल्ह्याचा म्हणा काय पालट होईल आणि बेरोजगारांना रोजगार मिळेल अशा तऱ्हेची माझी भूमिका होती। परंतु त्यानंतर ज्या वेळेला त्या ठिकाणी त्या आंदोलकांनी आंदोलन सुरू केलं, त्या ठिकाणी त्यांनी एकत्र आले आणि एकत्र आल्यानंतर त्या ठिकाणी प्रशासन म्हणून आमची अपेक्षा होती की त्यांनी जनतेमध्ये जावं, तिथल्या लोकांना भेटावं, प्रकल्पासंबंधीची माहिती समजून द्यावी आणि त्यासंबंधीची योग्य ती माहिती दिल्यानंतर त्यासंबंधी गैरसमज दूर होतील अशा त्याच्या भावना होत्या। परंतु त्या दिवशी त्या ठिकाणी ज्या पद्धतीने बळजबरी करण्यात आली, त्या ठिकाणी जबरदस्तीने अडवण्याचा प्रयत्न केला गेला, ते घडलेलं आहे। त्याचं दुःख आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी आहे
आणि म्हणून त्या अनुषंगाने माझा पाठिंबा मी दिला होता. परंतु ज्या पद्धतीने प्रशासनाकडनं जबरदस्तीने हे विषय होतात आहेत त्याच्याबद्दल प्रचंड आम्ही नाराजी व्यक्त केलेली आहे, नापसंती व्यक्त केलेली आहे. आणि राहिला मुद्दा आमच्या संघटनेबद्दलचा, त्या ठिकाणी स्वतः आमचे शिवसेनेचे नेते सन्माननीय खासदार राऊत साहेब त्यांना त्या भेटीसाठी गेले होते. माझी भूमिका समर्थनाची असल्यामुळे त्या लोकांची माझ्यावर नाराजी असू शकते म्हणून त्या ठिकाणी मी पोचलो नव्हतो. परंतु ज्यानंतर अशा तऱ्हेचं प्रशासनानं घटना घडल्यानंतर मी ताबडतोब राजापूरमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आमचे सन्माननीय नेते खासदार साहेब आणि पदाधिकारी आणलं होतं. तिथं त्यांना भेटलो, पोलिसांना भेटलो आणि त्या ठिकाणी मी स्पष्ट सांगितलेलं आहे की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचा आदेश हा मला अंतिम आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख हे माझं दैवत आहे आणि शिवसेना पक्षप्रमुखांनी जो आदेश देतील त्या आदेशाचा शिवसैनिक म्हणून मी पालन करण्याची माझी भूमिका आहे. आपण संघटनेची भूमिका मागे घेतली का सर? आंदोलकांनी माझी जी भूमिका होती ती मी पहिलं स्पष्ट केली होती, पण त्याच्या पलीकडे माझ्या स्वतःच्या पलीकडे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे मी शिवसेना पक्षाच्या वतीने शिवसैनिक असल्यामुळे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन करणं माझं कर्तव्य आहे आणि त्या भूमिकेशी मी सहमत आहे. सर, आंदोलकांनी एक दुःख व्यक्त भावना काय? आंदोलकांचं ते दुःख नक्कीच मोठं आहे. त्या दुःखाचा मी या ठिकाणी आदर करतो. परंतु मला माहिती आहे की मी प्रकल्पाच्या समर्थक भूमिका घेतल्यामुळे त्या लोकांनी आतापर्यंत जे मोर्चे काढले, जे आंदोलन केलं, त्या वेळेला आमदार राजन स्वामीबद्दल प्रचंड नाराजी व्यक्त केली. मग आपण जाऊन त्या ठिकाणी नाराजीला सामोरं जाण्यापेक्षा आपण न जाणं उचित असा निर्णय घेत. पण ज्या वेळेला त्या ठिकाणी आंदोलकांवरती लाठीचार्ज झाला, अश्रुधूर फोडला, आमच्या सैनिकांना ताब्यामध्ये घेतलं, तिला जनतेला ताब्यात घेतलं, त्यावेळेला मी स्वतः लांजातून राजापूरला पोचलो, त्या ठिकाणी विचारपूस केली आणि त्यांनी योग्य ती मदत त्यांनी केलेली आहे. 100% मी माहिती स्पष्ट केलं तुमच्याकडे ना की वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आमचं दैवत आहे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आमचं सर्वस्व आहे. आणि मग त्यांचा आदेश हा मला प्रमाणे आपल्याला सांगितलं मी आणि म्हणून शिवसेना पक्षप्रमुखांसोबत मी त्या ठिकाणी जाणार आहे. आणि उद्या सुद्धा त्या ठिकाणी उद्धवजी येणारा त्यांच्या येण्यासंबंधित सर्व पूर्वतयारी करण्याचा मी विषय घेतलेला. उद्यापासून त्या ठिकाणी त्यांची हेलिपॅडची व्यवस्था, तिथे त्यांना उतरण्याची व्यवस्था, जाण्याची व्यवस्था, त्या ठिकाणी मी सुद्धा रात्रीची तयारी करून त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांच्या सोबत असणार ही माझी भूमिका आहे. मी स्थानिकांची भूमिका त्या ठिकाणी ती जी 4-5 गावं आहेत त्या गावामध्ये स्थानिकांची भूमिका त्या ठिकाणी प्रकल्पाच्या विरोधामध्ये आहे. त्याच्या पलीकडे आमदार म्हणून ज्या वेळेला मी आज संपूर्ण मतदारसंघात काम करतो त्यावेळी 370 गावामधले अनेक लोकांचे जे विचार, अनेक लोकांची म्हणणं, अनेक निवेदन हे माझ्यापर्यंत येतात. म्हणून त्या भूमिकेशी मी समरस राहण्याचा प्रयत्न केला होता, म्हणून ती भूमिका मी घेतली. पण आता तुम्हाला मी स्पष्ट केलेलं आहे की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचा आदेश आम्हाला अंतिम आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.